सार्थ श्री दासबोध दशक 6वा समास 8वा दृश्य निरूपण. श्रीराम मागा श्रोती पुसिले होते, दृश्य मिथ्या तरी का दिसते. याचे उत्तर बोली जाईल ते सावध ऐका. देखिले ते सत्यची मानावे, हे ज्ञात्याचे देखणे नव्हे. जड मूढ ज्ञान जीवे हे सत्य मानिजे. एक्या देखिल्यासाठी लटक्या कराव्या ग्रंथकोटी. संता महंतांच्या गोष्टी त्याही मिथ्या मानाव्या. माझे दिसते हेची खरे, येथे चाले ना दुसरे. ऐशिया संशयाच्या भरे भरोची नये. मृगे देखिले मृगजळ, तेथे धावते बरळ. जळ नव्हे मिथ्या सकळ, त्या पशुस कोणे म्हणावे. रात्रौ स्वप्न देखिले, बहुत द्रव्य सापडले. बहुत जनांसी व्यवहारिले, ते खरे कैसे निमानावे. कुशल चितारी विचित्र, तेने निर्माण केले चित्र. देखता उठे प्रीती मात्र, परंतु तेथे मृत्तिका. नाना वनिता हस्ती घोडे, रात्रौ देखता मन बुडे. दिवसा पाहता कातडे, कंटाळवाणे. काष्टी पाषाणी पुतळ्या, नाना ठकारे निर्मिल्या. परमसुंदर वाटल्या, परंतु तेथे पाषाण. नाना गोपुरी पुतळ्यासती, वक्रांगे वक्र दृष्टी पाहती. लाघव देखता भरे वृत्ती, परंतु तेथे त्रिभाग. खेळता नेटके दशावतारी, तेथे ती सुंदर नारी. नेत्र मोडती कलाकुसरी, परंतु अवघे धटिंगण. सृष्टी बहुरंगी असत्य, बहुरूपाचे हे कृत्य. तुझ वाटे दृश्य सत्य, परी हे जाण अविद्या. मिथ्या साचा सारखे देखिले, परी ते पाहिजे विचारिले. दृष्टी तरळता भासले, ते सत्य कैसे मानावे. वरी पाहता पालव्या आकाश, उदकी पाहता उताणे आकाश. मध्ये चांदण्याही प्रकाश, परिते अवघे मिथ्या. नृपतीने चितारी आणले, जयाचे त्याऐसे पुतळे केले. पाहता तेची ऐसे गमले, परी अवघे माईक. नेत्री काही बाहोली नसे, जेव्हा जे पाहावे तेव्हा ते भासे. डोळा प्रतिबिंब दिसे, ते साच कैसेनी. जितुके बुडबुडे उठती, तितुक्यामध्ये रूपे दिसती. क्षणामध्ये फुटून जाती, रूपे मिथ्या. लघु दर्पणे दोन्ही चारी, हाती तितुकी मुखे प्रतिबिंबती. परिते मिथ्या दियंती, एकची मुख. नदी तीरे भार जाता, दुसरा भार दिसे पालथा. कापड सादाचा उचिता, गजर उठे. वापी सरोवराचे तीर, तेथे पशु पक्षी नर वानर. नाना पात्रे वृक्ष विस्तार, दिसे दोही सवा. एक शस्त्र झाडू जाता, दोन्ही दिसती तत्वता. नाना तंतू टणत्कारिता, द्विधा भासती. का ते दर्पणाचे मंदिरी, पैसली सभा दिसे दुसरी. बहुत दीपांची हारी, बहुत छाया दिसती. ऐसे हे बहुविध असे, साचा सारखेची दिसे. परे सत्य म्हणून कैसे विश्वासावे. माया मिथ्या बाजीगरी, दिसे साचाची हे परी. परी हे जाणत्याने खरी, मानुची नये की. लटके साचासे भावावे, तरी पारखी कासे असावे. एवं ये अविद्येचे यावे, ऐसेची असती. मनुष्यांची बाजीगरी, बहुत जनासी वाटे खरी. शेवट पाहता निर्धारी, मिथ्या होये. तैसीच माव राक्षसांची, देवांसे वाटे साची. पंचवाटिकेसी मृगाची, पाठी घेतली रामे. पूर्वकाया पालटिती, एकाचेची बहुत होती. रक्तबिंदीच जन्मती रजनीचर,
नाना पदार्थ फळेची झाले, द्वारकेमध्ये प्रवेशले. कृष्णे दैत्य किती वधिले कपट रूपी. कैसे कपट रावणाचे, शिर केले मायेचे. काळ नेमीच्या आश्रमाचे अपूर्व कैसे. नाना दैत्य कपटमती, जे देवांसे नाटोपती. मग निर्माण होऊन शक्ती संहार केला. ऐसी राक्षसांची वाव, जाणून सकती देव. कपटविद्येचे लाघव घटित जयांचे. मनुष्यांची बाजी गरी, राक्षसांची ओडंबरी. भगवंताची नाना परी विचित्र माया. हे साचा सारखीच दिसे, विचारिताची नसे. मिथ्याचे आभासे निरंतर पाहता. साच म्हणावी तरी हे नासे, मिथ्या म्हणावी तरी हे दिसे. दोही पदार्थ विश्वासे सांगता मन. परंतु हे नव्हे साचार, मायेचा मिथ्या विचार. दिसते हे स्वप्नाकार जाण बापा. तथापि असो तुझला, भासची सत्य वाटला. तरी तेथे चुका पडिला एक बापा. दृश्य भास विद्यात्मक, तुझाही देहो तदात्मक. म्हणून हा विवेक येथे संचारला. दृष्टीने दृश्य देखले, मन भासावरी बैसले. तरी ते लिंगदेह झाले अविद्यात्मक. अविद्येने अविद्या देखली, म्हणून गोष्टी विश्वासली. तुझी काया अवघी संचली अविद्येची. तेची काया मी आपण, हे देहबुद्धीचे लक्षण. येणे करता झाले प्रमाण दृश्य आघवे. इकडे सत्य मानिला देहो, इकडे दृश्य सत्य हा निर्वाहो. दोहीमध्ये महासंदेहो पैसा बलाबळे. त्या बुद्धी केली बळकट, आणि ब्रह्म पाहो गेला धीट. तो दृश्याने रुधली वाट परब्रह्माची. तेथे साच मानी दृश्याला, निश्चयची बाणवणी गेला. पाहो केवढा चुका पडिला अकस्मात. आता सो हे बोलणे, ब्रह्म न पाविजे मी पणे. देह बुद्धीची लक्षणे दृश्य भाविती. अस्तित्वा देही माशाचा डोळा, पाहेन म्हणे ब्रह्माचा गोळा. तो ज्ञाता नव्हे आंधळा केवळ मूर्ख. दृष्टी दिसे मनासी भासे, तितुके कालांतरी नासे. म्हणून दृश्यातीत असे परब्रह्म ते. परब्रह्म ते शाश्वत, माया तेची अशाश्वत. ऐसा बोलिला निश्चितार्थ नाना शास्त्री. आता पुढे निरूपण, देह बुद्धीचे लक्षण. चुका पडिला तो मी कोण, बोलिले असे. मी कोण हे जाणावे, मी पण त्या गुणी अनन्य व्हावे. मग समाधान ते स्वभावे अंगी बाणे. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे. दृश्य निर्शन नाम समास आठवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.